टक्कल पडलाय, मग चिंता करू नका। आता संगमनेर शहरातील गणेश नगर येथे हबीब हेअर अँड ब्युटी मध्ये तुमच्या डोक्यावरील केस पहिल्यासारखे दिसण्यासाठी पुरुषांनी आजच भेट द्या, तर महिलांच्या केसांची लांबी वाढवण्यासाठी ट्रीटमेंट उपलब्ध। त्याचबरोबर नवोदित तरुण तरुणींसाठी मेन्स अँड लेडीज हेअर पार्लरचे सर्व ट्रेनिंग देण्यासाठी आमची अकॅडमी सज्ज आहे। एक वेळ अवश्य भेट द्या हबीब हेअर अँड ब्युटी, गणेश नगर, संगमनेर। संपर्क 77980 54 841। शेतकऱ्यांना घाबरू नका, दुष्काळ काय पडणार नाही। आणि तुमच्या तळेगावमध्ये म्हणजे आज 13, 14, 15 तीन दिवस पाऊस पडणार आहे म्हणून हे देखील त्यांना अंदाज सांगितला। आणि राज्यात एकंदरीत परिस्थिती वेळेस तर राज्यामध्ये 16 ऑगस्ट ते 30 दरम्यान सगळीकडे पाऊस होणार आहे म्हणून हे देखील राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं आहे। त्याच्यानंतर 18 पासून राज्यातला पाऊस वाढत जाणार आहे, त्याच्यानंतर 28, 29 ला परत मुसळधार पाऊस पडणार आहे। आणि सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो यावर्षी देखील तुमच्या भागातली सगळे तळे भरून जाणार आहेत म्हणून तुमच्यासाठी आनंदाची बातमी, तुम्हाला परतीचा पाऊस जास्त येणार आहे। म्हणजे सध्या पाऊस पुरेकून आला म्हणून पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाड्यामध्ये जास्त पडायला आहे, पण परतीचा पाऊस मात्र तुमच्याकडे संगमनेरकडे येणार आहे म्हणून हे सगळे सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो। गेल्या वर्षी भरपूर पाऊस होता पण पिकाचं नुकसान झालं, पण ज्या ज्या वर्षी थोडा पाऊस काळ कमी असतो ना त्यावर्षी पिकं खूप जोरात येतात, म्हणजे उतार जास्त येतो म्हणून हे एक तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे। आता सोयाबीन हा नेमकं पाण्या आलेलं आहे, तर काही काही ठिकाणी सोयाबीनला फुलं लागले आहेत, फुलं लागल्याच्या नंतर ज्यावेळी स्ट्रेस असतो, ताण असतो, त्याच्यामध्ये फुलाची संख्या वाढते पण उतार वाढतो आणि जितका जास्त पाऊस असला तितकं नुकसान होतं। म्हणून थोडा पाऊसमध्ये काय झालं महाराष्ट्रामध्ये दुष्काळाबाबत सांगू इच्छितो, पाऊस महाराष्ट्रामध्ये पडायला आहे पण पाऊस पुरेकून आल्यामुळे जास्त पाऊस पूर्वेकडे पडायला आहे, त्याच्यामध्ये पूर्व विदर्भात व्हायला पश्चिम विदर्भात, आणि राहिला तुमचा फक्त मधला पट्टा म्हणजे 2-3 जिल्ह्यात राहिले, त्याच्यामध्ये नगर जिल्ह्यामध्ये एक पाऊस कमी आहे आणि त्याच्यानंतर सोलापूरचा काही भाग कमी आहे, ह्या भागामध्ये कमी आहे, पण याची भरपाई म्हणजे आता पाठीमागून जे आणखीन पाऊस येणार आहे सप्टेंबर ऑक्टोबर त्याच्यामध्ये सगळी तुमची भरपाई होऊन जाणार आहे, तुमचे पिकं काही जाणार नाही। तुम्हाला एक सांगू इच्छितो तुम्हाला पुरेकून पाऊस येणार आहे आणि त्याच्यामध्ये तुमचं सगळं साधून जाणार आहे। कुठे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, मॉड्युलर ऑपरेशन थिएटर, आयसीयू, व्हेंटिलेटर, पॅथॉलॉजी लॅब, एक्सरे, 24 तास औषधालय, जनरेटर बॅकअप, डिलक्स, सेमी डिलक्स, स्पेशल, सेमी स्पेशल रूम्स, कॅशलेस मेडिक्लेम, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना, रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय, कुठे हॉस्पिटल अँड लेप्रोस्कोपी सेंटर, ताजनेमळा, नवीन नगर रोड, संगमनेर, जिल्हा अहमदनगर।